नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. आणि मी माझ्या चॅनलबद्दल तुम्हाला सांगू इच्छिते की माझे चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत महाराष्ट्र राज्याबाहेरचे. सध्या मी जम्मूला राहते, तर जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत, तर नक्की एकदा जाऊन पहा कोकणची माणसं साधी भोळी. आणि मला मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. कसा आहेस? आणि सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सर्वांना सुख समृद्धीमध्ये जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. हाय समर्थ, प्लीज डबल टॅप. हाय समर्थ, समू आणि रेलवाला, प्लीज डबल टॅप करा दोघेही माझ्या चॅनलला. मंडळी, आज भोगीची वगैरे बनवलात का? नक्की सांगा मला. ओके, रेल्वेच्या हार्दिक शुभेच्छा. काय थँक्यू समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. आज दिवसांनी ऊन पडलंय, खरंच खूप बरं वाटतंय. एवढं ऊन 2 दिवस जरा पण नव्हतं, आज पडतंय, लय मस्त वाटतंय. समर्थ, तुला ब्ल्यू का देऊ? का पाहिजे तुला ब्ल्यू? समर्थ म्हणते, आज मी खूप रिकामा झाला आहे, आज मला टाइम भेटेल त्यामुळे ब्ल्यू मानते. ओके, मी तुला देऊन बघितलं, एकदा दिला, दोनदा दिला, पण काही उपयोग नाही त्याचा. कारण जर तू एखाद्याच्या चॅनलवर ब्ल्यू मागत असशील तर तुला त्या चॅनलला म्हणजे एंड टू लास्टपर्यंत राहावं लागेल. आणि तू तसं तुला टाईम पण नाही भेटत, कारण तुझा जॉबही तसाच आहे. आणि जरी तू घरी असलास तरी तुला नाही भेटत म्हणजे माझ्या चॅनलला हे कर, मॉडरेट करायला. त्यामुळे मलाच रिॲक्शन घ्याव्या लागतात. त्यामुळे सॉरी समर्थ. ठीक आहे, मग मला टाईम आहे आज. ओके, म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि उद्या मकर संक्रांत आहे, आणि मकर संक्रांतीला म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण मला असं वाटतं की यार, फक्त संक्रांती दिवशीच तिळगुळ खाऊन गोड बोलणं गरजेचं आहे का? नेहमीच गोड बोलणं गरजेचं आहे की जिथं चुकते तिथं चुका दाखवणं पण गरजेचं आहे? जिथं अन्याय होतो तिथं न्यायाच्या बाजूने बोलणं गरजेचं आहे, असं तुम्हाला वाटतंय का? समर्थ बोलते, आज आपला हरिया भाईचा बर्थडे आहे. ओके, हॅपी बर्थडे हरिया भाई. लवकरात लवकर जॉईन व्हा. सर्वांना रेल्वेच्या खूप खूप शुभेच्छा, असं समर्थ बोलतोय. थँक्यू सो मच. तर मला असं वाटतं की जिथं अन्याय होत असेल तिथं न्यायासाठी बोलणं, आणि त्यासाठी नेहमी न्यायाची बाजू, हे शब्द खूप कठोर असतात, तर ते बोलणे गरजेचं आहे. तर मला पण हे वाटते की नुसतं गोड गोड बोलण्यात अर्थ नसतो. जिथं चुकते तिथं चुकते असं बोला. जिथं तुम्हाला चुकीचं दिसते तिथं बोट दाखवा की हे चुकीचं आहे, तरच त्या गोष्टीला अर्थ आहे. मंडळी, असं माझं मत आहे. नुसतं गोड बोलून डायबिटीसच होईल. काय म्हणताय मंडळी, बरोबर ना? समर्थ दीदी, आजचा दिवस मला ब्लू दे, कारण मला आज टाइम आहे, उद्यापासून टाइम राहणार नाही मला बी. त्याची आता मी गरजच नाही, कारण मी कोणालाच आता ब्ल्यू देणार नाही. मी माझं चॅनल मॉडरेट करेल जोपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. मी स्वतः माझ्या चॅनलची मॉडरेट आहे, त्यामुळे मी कोणालाच आता ब्ल्यू देणार नाही आहे. जयेश बोलत आहेत, हो बरोबर आहे. थँक्यू जयेश भाई, थँक्यू सो मच. प्रकाश वाघबारे म्हणतायत, जय भीम. नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे तुमचं. जय महाराष्ट्र. प्रकाश दादा, काय करतायत? जेवलात का? आज भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्या लाईव्ह तर्फे, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल तर्फे. मंडळी, आज बहुतेक म्हणजे 2 दिवसानंतर मला म्हणजे इथं ऊन हे झालंय, पडलंय, नाहीतर ऊन अजिबात नव्हतं. अरे यार, साला आलं टाकल्याचा मेसेज. थांब दीदी, 5 नंतर येतो, कारण लॅपटॉपमध्ये आमचं काम आहे. ओके, बाय बाय. जयेश दादा म्हणते, आज अंडा आमलेट खाल्ला का नाही? आज अंडा आमलेट नाही खाल्ला जयेश दादा, तुम्ही खाल्ला का? समर्थ, मला टाकले, मला जगून देणार नाही वाटतं, रेल्वेची जॉब घेऊन चुकी झाली वाटतं.
हो का? प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्रकाश दादा म्हणताय लाईक डन. थँक यू प्रकाश दादा. जेवलात का तुम्ही? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. कमेंट करा. म्हणजे असं मी खूप वेळा बघितलंय मंडळी की जेव्हा बायका सगळ्या एकत्र जमतात हळदी कुंकवासाठी, मकर संक्रांतीसाठी, तेव्हा एकमेकांना हळदी कुंकू लावून तिळगुळ वाटतात आणि म्हणतात की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण वर्षभर एकमेकांचं तोंडही न पाहत नाहीत कधी कधी. मग त्या तिळगुळ देण्याला आणि गोड गोड बोलण्याला काय फायदा? समर्थ दादा म्हणते रेल्वेचा मॅनेजर आहे ना टाकल्या तो खडूस आहे आणि आमच्या शेजारची बिल्ले खडूस आहेत. ओके समर्थ. तर लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आणि तुमची भोगीची भाजी तयार झाली आहे का? मंडळी आणि हा मराठी बिग बॉस सुरू झाला आहे. पाहायला सुरुवात केलीत का तुम्ही मराठी बिग बॉस? लवकरात लवकर कमेंट करून सांगा मराठी बिग बॉस पाहताय की नाही ते. आलो आला ओला ओला. ओ मेरा भोला है भंडारी करे नंदी की सवारी शंभुनाथ रे ओ शंकर नाथ रे सर से तेरे बहती गंगा नाम मेरा हो चंगा नाम तेरा जप लेता ओ महादेवा. समर्थ म्हणते अरे यार जाऊ दे आज मी जातो कसा तरी ॲपलचा मॅप बुक घ्यायला. मंडळी लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय सांगा. ये दुनिया ये दुनिया ये माथे की बिंदिया. I love my India. I love my India. I love my India. I love my India. हो समर्थ खूप छान आहे तुझा वॉलपेपर. गाडी आई झुक झुक झुक. गाडी आई झुक झुक झुक. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. केशर दादा म्हणतायत हाय हाय केशर दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. उद्या मकर संक्रांत आहे. सर्वांनी तिळगुळ घ्या आणि एकमेकांची आणि सर्वांशी गोड गोड बोला. आयुष्यभर गोड गोड बोला चांगलं बोला, पण जेव्हा चुकत असेल तेव्हाही मार्ग दाखवा प्रत्येकाला. गणेश दादा म्हणतायत 5 नंबरला लाईक डन. थँक्यू गणेश दादा स्वागत आहे. खूप दिवसांनी आलात गणेश दादा.
कशी आहेस माझी ताई आई? मी छान आहे दादा. तुम्ही कसे आहात? 10 लाइक्स प्लीज. कशी आहेस ताई साहेब? गणेश दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आज भोगीची भाजी बनवलात का? नक्की सांगा मला. आणि उद्या मकर संक्रांत आहे, तर काय तयारी केलात स्पेशल नक्की सांगा. म्हणजे लवकरात लवकर 10 लाईक्स करून टाका. ज्ञानदेव, नमस्कार ज्ञानदेव दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ असतात, म्हणजे सांस्कृतिक व्हिडिओ. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. गणेश दादा म्हणतात वेअर आर यू फ्रॉम सिस्टर नाव ताई? ओके, मी आहे जम्मू काश्मीरला आणि जम्मू काश्मीरवरून माझं लाईव्ह चालू आहे. समर्थ म्हणते दीदी मैं हिंदी में बात करूँगा. ओके कोई बात नहीं, पण मी मराठीत बोलणार. तुला मराठी येत असून तू हिंदीमध्ये बात करतोय म्हणून. ज्याला मराठी येत नाही पण त्यालाही त्या माणसांना बोलायचं आहे, त्यांच्याशी मी मराठीमध्ये हिंदीमध्ये बोलू शकते. पण ज्याला मराठी येते तरी हिंदीमध्ये बोलतोय, त्याच्यासाठी आय एम सॉरी. गणेश दादा म्हणतात मिलिटरी एरिया ताई. ओके मिलिटरी एरिया, हां मिलिटरी एरियामध्येच आहे मी. प्रथमेश दादा म्हणते ताई माझ्या पार्लरमध्ये कुठे आली नाहीस? अहो मी जम्मूला आहे दादा, मग येणार कशी? तुम्ही कोकणात आहात, मी जम्मूला आहे. किती डिस्टन्स आहे, कशी येऊ मी सांगा ना. जेव्हा मी मे मध्ये येईन तेव्हा येईन असं मी तुम्हाला बोललेली. समर्थ म्हणतो ये मेरा माईक भी खराब हो गया. ओके तुझं माईक खराब झालंय का? नवीन घे. बघा ना, समर्थला मराठी येते तरी पण तू बोलत नाहीये मराठी, हिंदी बोलतोय. चल मी तुझ्या कमेंटच नाही वाचणार. जोपर्यंत तू मराठीत टाईप नाही करणार ना, तोपर्यंत कमेंट नाही वाचणार मी तुझ्या. हर्ष दादा म्हणते प्रथमेश दादा हर्षराज ब्लॉग. हाय हर्षराज ब्लॉग, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 6 लाईक झाले आहेत. नवीन माईकची प्राइस किती असेल? आय डोंट नो. आणि कशासाठी माईक घेतोय? यूट्यूबचं पेमेंट तरी आलंय का पहिलं एवढा खर्च करायला? जेव्हा यूट्यूबचं पेमेंट येईल ना त्यातून घे ना. आधीच यूट्यूबला 4 व्हिडिओ नसतील आणि आपण एवढा खर्च करतोय, त्याला काय त्याला त्या गोष्टीला काही महत्त्व आहे का? जर तुमचं अजून इन्कमच नाही आहे आणि तुम्ही यूट्यूबसाठी भरघोस खर्च करतायत आणि त्याच्या कॅमेऱ्यासाठी माईकसाठी, तर काय फायदा ना. समर्थमध्ये कारण माझा मॅकबुक आहे ॲपलचा 14 लाख रुपये, मला टॅप पाहिजे टॅप. ओके बाबा, स्वागत आहे सर्वांचं. लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा आणि कुठून बोलताय हे सांगा. आणि प्लीज देवाकडे सांगा की थोडंसं ऊन असंच राहू दे, नाही तर मला लाईव्ह करताना खूप डिफिकल्टी येतात. अक्षरशः कापरी भरते. मल्हारी दादा म्हणतायत हाय हाय मल्हारी दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. गजानन दादा म्हणते नमस्कार ताई. नमस्कार, थंडी आहे का तुमच्याकडे? हो दादा, घेऊन जावा पोत्यात भरून, लय आहे थंडी. आनंद दादा नमस्कार. ताई जेवण झालं का? नाही हो दादा, जेव्हा लेट होतं आमच्याकडे जेवण, कारण खूप थंडी असल्यामुळे लेट चालतं. तुम्ही जेवलात का? गजानन दादा, आनंद दादा, मल्हारी दादा. समर्थ म्हणते माझ्या मित्राची प्रॉपर्टी आहे. अरे समर्थ, तू फक्त ना पैशांच्या गोष्टी जास्त करतोस, हे मला अजिबात आवडत नाही. सदाशिव दादा म्हणतात हाय प्रीती, नाईस लुकिंग ॲज अ काश्मीर लाईक डन यू. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. समर्थ सॉरी मी कुठून मेसेज गेले. सदाशिव दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कमेंट वाचायला थोडासा वेळ लागला. तर तुम्हालाही भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे. समर्थ आनंद दादा म्हणते ताई जेवण. गजानन दादा म्हणते लाईक डन. ताई लाईक डन 8 नंबरला. थँक्यू दादा, थँक्यू. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा आणि माझे व्हिडिओ पहा आणि प्लीज पूर्ण पहा. जे मी टाकते यूट्यूबला शॉर्टला प्लीज त्यावर कमेंट करत जावा. कारण खूप मेहनत असते आमच्या छोट्या क्रिएटरची. कारण मोठ्यांचे तर व्हायरल होतात पण आम्ही स्टार्टिंगला खूप स्ट्रगलर असते. तर प्लीज जरा सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओना कमेंट करा जाऊन आणि सांगा कसे व्हिडिओ आहेत ते आवडतात का. सदाशिव दादा तुम्हीही माझे व्हिडिओ पाहत नाही तुम्ही माझे व्हिडिओ. गजानन दादा प्लीज व्हिडिओज पहा जाऊन. गजानन आनंद दादा म्हणतायत हो. समर्थ म्हणते माझ्या मित्राचा क्रेडिट कार्ड वापरून राहिलो मी. खूप छान. गणेश दादा म्हणते ताई प्लीज तू नको ना खाऊ जास्त साखर, त्यामुळे साखर खूप महाग झाली ग ताई. हो का. आम्ही कधीतरी साखर खातो म्हणजे चहा बरोबर, बाकी असं खात नाही जास्त. व्हिडिओ बनवायला कुठला मोबाईल बेस्ट आहे. जो आपल्या हातात आहे तो. त्याच्यासाठी एवढा काय हे करायची गरज नसते मंडळी. सर्वांना रेल्वेच्या खूप खूप शुभेच्छा. कारण आज आमचा हरियाभाईचा म्हणजे WAG9चा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे हरियाभाई. त्यानंतर सिद्धू दादा म्हणते आवाज म्यूट आहे. हो मी म्यूट केलेला, बाहेर बेल वाजलेली म्हणून. गणेश दादा म्हणते माझी ताई आहेस तू ग ताई, दुसरी कोणाची नाहीच ताई. असं काय बोलताय दादा, दुसऱ्या कोणाची नाही ताई. मल्हारी पारेकर म्हणतायत हो. मल्हारी दादा म्हणते हो कुठून हो. मल्हारी दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मू मधून. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ असतात, टुरिस्ट प्लेस देखील असतात. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला, नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आणि तुम्ही मंडळी जे मला जॉईन आहेत त्यांनी प्लीज व्हिडिओ पहा जाऊन. प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. जान्हवी ताई मला नको तुमचे पैसे. ज्ञानदेव दादा म्हणते नमस्कार ताई, रामकृष्ण हरी माऊली, पानरे तालुका अहिल्यानगर. ज्ञानदेव दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला जॉईन व्हा दादा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या इथं थंडी वगैरे आहे का नक्की कळवा मला. चारुताई म्हणतात कशा आहात. चारुताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात. आणि भोगीची भाजी वगैरे बनवलात का. समीर भालवे हाय समीर दादा नमस्कार, स्वागत आहे. जयेश दादा म्हणते आज किशमिश आहे का. किशमिश आज भोगी आहे, भोगी. समर्थ म्हणते ओ भाई तेरी मेरी ताई है मेरी. भांडू नका बाबा, आज भोगी आहे, भोगी, भांडू नका. सिद्धू दादा म्हणतायत 9ला लाईक. थँक्यू सिद्धू दादा, थँक्यू सो मच. ताई खूप थंडी वाजते काय ग. जया शिंगाडे म्हणतात हो ताई खूप थंडी असते जम्मूला. आज जरासं ऊन पडलंय पण मध्ये मध्ये पळतंय ऊन, काय राहत नाहीये कंटिन्यू. तुमच्याकडे थंडी आहे का जया ताई. सदाशिव दादा म्हणते आज आमच्याकडे पापलेट सोंगडा करी पॉम्पलेट फ्राय. वा सदाशिव दादा खूप छान.
प्लीज सदाशिव दादा, जयाताई, अमोल दादा म्हणतात जेवण झालं का? हो दादा, बनवायचं आहे, जेवण चालू आहे, बनवते आहे. प्लीज सर्वांनी माझे व्हिडिओ पहा, लॉंग व्हिडिओ आहेत ते नक्की पहा जाऊन, शॉर्ट्स आहेत त्यांना पण व्ह्यूज द्या तुम्ही आणि प्लीज थँक्यू. लवकरात लवकर लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. जयताई म्हणतात ताई इकडनं घेऊन जा, खूप थंडी आहे ताई, खरंच भयंकर थंडी आहे, भयंकर. म्हणजे टेम्परेचर 8 वगैरे असं होतं. थंडी ज्ञानदेव दादा म्हणतात थंडी आहे पण कमी आहे. तर सगळ्यांनी घेऊन जाता का इथली थोडीशी थंडी? कामं पण होत नाही दादा. मी आता गरम पाण्याने भांडी धुते वगैरे. टब मोठा घेऊन आलो आणि गरम पाण्यात त्यात पाणी ओतून भांडी धुतो. बेसिंगच्या नळाला बाईची काही हिंमत होत, थोडी थंडी आहे. तर पूजा गोनेकर, हाय पूजाताई, नमस्कार. कुठून आहात तुम्ही पूजाताई? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. संतोष दादा म्हणतात थंडी आहे, कोंबडी खावा. हो, ते पण कोंबडी इथं भेटत नाही संतोष दादा. कोंबड्या इथं 1000-1200 रुपये किलो आहे दादा. आता असं बरं दिसतंय, डोळ्यावर लाईट पडत होती. पूजाताई नागपूरवरून बोलताय का? स्वागत आहे पूजाताई तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात. तसेच मी आता जम्मू काश्मीरला आहे, तर इकडचे मी टुरिस्ट प्लेस एक्सप्लोर करते, तर तुम्ही पाहत राहा. माझे मिस्टर इथं आर्मीमध्ये असल्यामुळे मी इथं आहे, तर इकडचे छान छान टुरिस्ट प्लेस तुमच्यापर्यंत पोहोचतील. म्हणजे आता गौरव मुंबई पोलीस, हाय ताई, कशा आहात तुम्ही? हाय गौरव दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मुंबई पोलीस आहात का तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. जया शिंगाडे म्हणतात ताई कोकणी भाषा बोल ना. ओके जया ताई, काय गो जेवलंय मा? काय जेवलंस आज? आज भोगीची भाजी वगैरे केलंस की नाही? मी करतय ही बघ भाजी. म्हणजे थोडीशी भाजी खची होती ती घेतलंय आणि आता ढवळतलंय. बघूया, कधी जास्त करूक नाही. कोकणात इतक्या भोगी वगैरे इतक्या करणार नाही, शहराकडे ह्या सगळं करतात, पण करतोय. शेवटी फोटो दाखवीन मी तुमका. बघ कसा बोललंय मी, नक्की सांग. जयताई कशी बोलली नक्की सांगा. गौरव दादा म्हणतात गव्हर्नमेंट क्वार्टर मध्ये राहता का ताई? हो दादा, हो दादा, गव्हर्नमेंट क्वार्टर मध्ये आहोत आम्ही. संतोष दादा म्हणताय घरी पाळा तुटत खावा दुसऱ्यांना विका, म्हणजे काय हे मला नाही कळत आहे. हाय विहान भाई, हेलो ताई, ऐसे बोल रहा है विहान भाई, स्वागत है आपका. पूजाताई म्हणते मला सपोर्ट करा. हो पूजाताई, नक्की करीन. मला चॅनलला जॉईन व्हा आणि माझे 2 किंवा 3 तरी व्हिडिओ तुम्ही पहा आणि नंतर मग मला कमेंट करा आणि नक्की मी तुम्हाला जॉईन करेन तुम्हाला. संतोष दादा म्हणते तुम्ही खावा. काय तुम्ही खावा संतोष दादा? नीट बोला जरा, काय कळत नाहीये. गजानन दादा म्हणतात ओके. गजानन दादा म्हणतात, गजानन पाटील म्हणतात हाय. हाय गजानन दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. जयाताई म्हणतात छान बोलते, थँक्यू जयाताई. किरण पवार हाय म्हणतात. जयाताई म्हणतात बाय दीदी. जयाताई चाललात का? बोला ना, तुम्ही चांगलं बोलता, बाकीचे बघा ना कसे बोलताय. सदाशिव दादा, काश्मीरमध्ये खूप वर्षापूर्वी माझा मोठा भाऊ आर्मीमध्ये होता. ओके, मग आता कुठे आहेत दादा ते? आनंद दादा म्हणते ताई तुम्ही कोकणी बोलता. हो, मी कोकणातलाच असे, त्यामुळे मला कोकणातली खूप छान लँग्वेज येतात.
तुमका येता काय दादा? पण तुम्ही मुंबईत राहतास ना, त्यामुळे तुमका येत नसत, पण माका व्यवस्थित येता, कारण जन्म पण माझा कोकणातलोच असा. पूजा ताई म्हणतात माझा आयडी ब्लॉक झाले ग, एक सबस्क्रायबर होती ग. मग मग मी तुम्हाला जॉईन कशी करू? नवीन पूजा ताई, ब्लॉक कसा झाला तुमचा? ब्लॉक पूजा ताई, तुमचा ब्लॉक कसा झाला आईडी? विहान भाई बोल रही है आप तो वहाँ की ठंड से लेती हो, सह लेती हो, मैं तो एक दिन में ही बीमार हो जाऊंगा। वही तो वही तो वही तो, लेकिन मुझे ही ज्यादा कमजोर समझते हैं लोग कि मैं कमजोर हूँ। मैं कमजोर नहीं है, हर मुझे आता है, खेत का हो या कुछ लॉजिकल हो या कुछ हो, मैं हमेशा ट्राई करती हूँ बेस्ट करने का। जो लोग बोलते हैं ना कि ये तुम नहीं कर सकती, वो मैं उनको मुंह पे कर दिखाती हूँ। विहान भाई, थैंक यू सो मच, आपने मुझे अच्छी कॉम्प्लिमेंट दी, इसलिए। ज्ञानदेव दादा म्हणतात एक ताई, एक नंबर कोकणी भाषा। थँक्यू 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 ज्ञानदेव दादा, तुम्हाला आवडली ना? खूप छान. आनंद दादा म्हणते मी पण आर्मी मध्ये आहे. ओके आनंद दादा, तुम्ही पण आर्मी मध्ये आहात का? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. किरण दादा म्हणतायत जेवण झालं का? हो दादा, चालू आहे, भोगीची भाजी बनवते. भोगीची भाजी बनवते मी. उंदनगाव, ओके, उंदनगावचे आहात का गजानन दादा? स्वागत आहे गजानन दादा, चॅनलला जॉईन व्हा, रोज माझं लाईव्ह असतं. जयादाई म्हणते जेवण बनवूचं असा. ओके, काय बनवताय? सुनीता ताई हाय, भाजी बनली का तुमची? भाजी बनली का? मी भाजी करायला सुरुवात केली आहे. प्रमोद माने, भोगीची भाजी दाखवा की. दादा नुकती फोडणीला घालते, दाखवते, बनली की दाखवते. पूजाताई मध्ये 13 इयरची गर्ल नाही पाहिजे ग, एन लाईव्ह केलं ग. मग तू 13 वर्षाची आहेस का? म्हणजे तुम्ही तुमच्या मुलीचं लाईव्ह केलात की म्हणजे तुम्ही 13 वर्षाच्या आहात? मला काही समजत नाही आहे, नक्की मला क्लिअर करा. मी माझा काही उपयोग होईल, काही सजेशन असतील तर मी तुम्हाला नक्की सांगेन. म्हणजे तुम्ही तुमची मुलगी 13 वर्षाची होती आणि तुम्ही तिच्यासोबत लाईव्ह केलात का? प्रमोद माने म्हणते भाजी दाखव. ओके, संतोष दादा म्हणते माझी कमेंट. संतोष दादा, तुमची काय कमेंट होती बघते मी. ओके, कोंबडी घरी पाळा तुम्ही, खावा आणि दुसऱ्यांना विका, आम के आम गटलियों के दाम. ओके, एक मिनिट दादा, मी आहे जम्मू काश्मीरला आणि इथं आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो. आता जम्मू आर्मी कॅम्पमध्ये राहतो आणि आर्मी कॅम्पमध्ये कोंबड्या कुठून पाळायच्या ना, त्यामुळे ते शक्य नाही आहे. त्यामुळे आणि गावी आपल्याला भेटतात, माझ्या घरी आहेत, गावी तर आहेत खूप. संतोष दादा हसतायत. अमोल पवार म्हणतायत हाय हाय अमोल दादा, स्वागत आहे तुमचं. सनिता ताई म्हणते बनवत आहे, मी पण बनवते. विष्णू कुमार हाय, विष्णू भाई नमस्ते. पूजा ताई म्हणते नाही ग, म्हणजे मग काय झालं? 13 इयरची गर्ल नाही पाहिजे? प्लीज व्यवस्थित कमेंट करून टाका, म्हणजे मला काही तो विषय कळेल ताई.
अमोल दादा म्हणतायत लेग पीस नाही चाहिए. पूजा ताई म्हणतात नाही ग. वियन भाई बोल रहे मुझे तो मेरे कैबिन में ही ठंड लग रही है, जम्मू में मेरा क्या होगा. मेरे बच्चे भी मतलब अच्छे से, मतलब उनको तो ठंड ही नहीं लग रही है ऐसा मुझे लग रहा है. बच्चे बहुत स्ट्रांग है मेरे, बहुत अच्छे से मतलब ठंड निकाल रहे हैं. क्या बताऊं. अरे यार चाकू किधर गया. पूजाताई म्हणतात प्रिया के हाय स्वागत आहे तुमचं. पूजाताई म्हणतात हो ग लाईव्ह केला सोबत. ओके मग ताई पुन्हा स्टार्ट करा तुम्ही. 1000 सबस्क्रायबर काय आत्ता होतील तुमचे. 50 सबस्क्रायबर झालं की लाईव्ह घ्यायचं, मुलांना नाही घ्यायचं. किती दिवस लाईव्ह केला तिच्यासोबत तुम्ही. पूजाताई तुम्ही किती दिवस लाईव्ह केला. जयाताई म्हणतात असं होय होय हो दादा असं आहे. त्यामुळे इकडे तर कोंबडी पण नाही भेटतात म्हणजे 1000-1200 रुपये किलो भेटतात. आता एवढी काय खाणार. जयाताई म्हणते ताई भोगीची भाजी नाही केली. ओके ताई मी पाठवून देते तुम्हाला. ताई मुलांना दाखवा ना. आता ताई जयाताई तुम्ही जी सॉरी ह्या कोण आहे पूजा जयाताई मी नाही दाखवू शकत, अलाउड नाही आहे ते मुलांना दाखवायला. पण माझ्या चॅनलवर माझ्या मुलांचं आहे, शॉर्ट्स वगैरे आहेत त्यांच्या, तर मी पाहू शकता जाऊन. पूजाताई म्हणतात 3 टाइम्स. ओके 3 टाइम्स. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुमचं ब्लॉग झालं का. पूजाताई तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायच्या आधीच ब्लॉग झालं की झाल्यानंतर ब्लॉग झालं. वियान भाई बोल रहे कल तो मैं फुल डे घर रहूंगा, नेटफ्लिक्स पर मूवी चला के फुल डे रिजेल में. हो का. सिंगल पापा भी मूवी अच्छी है और अखंडा नेटफ्लिक्स पे बहुत अच्छी मूवी है, आप देख लेना. मुझे तो बहुत पसंद आई अखंडा मूवी. और मिसेस देशपांडे भी बहुत अच्छी है, जो इस पे नेटफ्लिक्स पे है या डिज्नी हॉटस्टार पे है. मुझे मूवी का बहुत शौक है. और करूँगा पीऊँगा और सोया रहूँगा. पियो मत भाई विहान भाई, पियो मत. पीना अच्छा नहीं होता. लक्ष्मण चव्हाण म्हणतात मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार दादा लक्ष्मण दादा, तुम्हालाही मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. कालिदास दादा म्हणताय ताई थंडी कमी झाली की नाही. आता तर दुपार आहे पण दादा इथं थंडी फेब्रुवारीच्या 15 तारीख नंतर किंवा फर्स्ट आठवड्यानंतर कमी होईल बघा. कालिदास दादा म्हणतायत हाय. कालिदास म्हणतात जेवण झालं का. नाही दादा भोगीची भाजी बनवते. तुम्ही जेवलात का. चॅनलचं नाव काय आहे. जयाताई म्हणतायत माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, आणि माझा लोगो आहे माझा छोटासा मी बसलेल्याचा. कालिदास म्हणतात मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. कालिदास दादा तुम्हालाही आणि तुमच्या परिवारालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जयताई म्हणतात बाय बाय ताई, काळजी घे स्वतःची, मुलांची आणि दादांची. हो हो जयाताई नक्कीच, तुम्हीही काळजी घ्या आणि पुन्हा कधीतरी या माझ्या लाईव्हला. विहान भाई बोल रहे हैं मैं खाने पीने की बोल रहा था, ड्रिंक करने की नहीं. मुझे लगा पीने की. 4 बॉटल वोडका का मेरा रोज का.
प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. आज डबल टॅप खूप कमी होत आहेत. 36 मिनिट होत आले पण डबल टॅप काय होत नाहीये. पूजा दीदी हॅलो. हॅलो झाली भाजी. हॅलो झाली भाजी म्हणता प्रिया. अगो नाही गो नुकती बघ परत तर भोगीची भाजी. कालिदास विहान भाई बोल रहे मैं तो 23 जनवरी को बॉर्डर देखने जाऊंगा. पीवीआर आप जाओगी कि नहीं? देखूंगी मुझे जाने को मिलता है या नहीं. 23 तारीख को कौन सा डे है देखते हैं. जाऊंगी तो मैं जरूर बताऊंगी सबको. ओ मैं निकला ओ गड्डी लेके. मला अशा फिल्म्स खूप आवडतात ज्या देशावर असतात ना. त्या मला फिल्म्स खूप आवडतात. भयंकर. जर असे मला असं वाटतं की असे फिल्म्स ना रोज तयार व्हावे. पूजा प्रिया म्हणता कसली भाजी. अगो भोगीची भाजी बनायते. भोगीची. ओके मॉनिटाईज व्हायच्या आधी झालं ना मग काही प्रॉब्लेम नाही. तू न्यू स्टार्ट कर. खूप चांगलं आहे. जे पहिले कंटेंट टाकलेस ते टाकत जा आणि लाईव्ह बरोबर काहीतरी कंटेंट पण टाकत जा. म्हणजे तुला मुलींना शॉर्ट्स मध्ये घेऊ शकतेस, लॉंग व्हिडिओ मध्ये घेऊ शकतेस, पण ह्याच्यामध्ये लाईव्ह मध्ये आपण घेऊ शकत नाही. एखाद्या वेळी असं लांबून दिसलं तर चालतं पण एकदम जवळ असून नाही झालं तर आपण फ्रंट मध्ये घेऊ शकत नाही लहान मुलांना. जया शिंगाडे म्हणतायत ताई जेवायला या. हा कालिदास म्हणतात ताई माझी तब्येत बरी आहे. तुमच्याकडे खूप थंडी आहे. तुम्ही काळजी घ्या तब्येतीची. हो दादा हो. हे बघा एवढ्या थंडीत पण आज भोगी आहे म्हणून केस धुतलेत. सुकले तर नाहीये. टोपी घालून आहे. अगोदर झाला. ओके प्रियाताई मध्ये कसली भाजी. भोगीची. गोलू म्हणतायत समर्थ भाई सॉरी आपके दीदी के लाइव में नहीं आ पाया. कोई बात नहीं डबल टैप करके जाना भाई. कोई बात नहीं आप काम पे रहते हो. प्रवीण दादा म्हणतात गुड आफ्टरनून मैडम जी. प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण भाई नमस्कार. आपका स्वागत है मेरे चैनल पर. कैसे हो बहुत दिनों के बाद आ गए. गोलू भाई बोल. प्रियाताई म्हणतात म्हणजे अगो भोगीची भाजी तुका माहिती ना संक्रांतीच्या आधी करतात ना भोगीची भाजी. तीच बनवतोय. दाखवते हा सगळ्यांका भोगीची भाजी बनवते ती. हे बघ सगळ्या भाज्या मिक्स करून बनवते. वियान भाई बोल रहे हैं सीट बुकेड कर लो प्रीतिया जी मिलेगी नहीं वरना फुल डे थिएटर फुल रहेगा. मैंने तो कर ली है अपनी सीट ब्लॉक बुके. हमारे यहाँ इधर भी होता है ना. आर्मी की तरफ से भी हमें थिएटर मिलता है तो हमारे लिए उधर लगेगी मूवी तो हम उधर जाएंगे. उधर तो एक फुल हफ्ता 1-2 हफ्ते रहते ही रहते. धुरंधर भी लगी थी अभी. परी कालिदास दादा गोलू भाई बोल रहे बोलतोय समर्थ भाई मेरा आर्मी में सिलेक्शन हो गया है पर फोन कौन सा यूज करूं. हे भगवान अभी वो मुझे नहीं. समर्थ भाई को पूछो. कालिदास म्हणताय 19 नंबर लाईक झाले आहे ताई माझे तुम्हाला. थँक्यू कालिदास दादा. कालिदास भोगीची भाजी म्हणजे 12 मिसळ भाजी आहे ती. हो दादा 12 भाज्या टाकल्यात त्यात. या जेवायला नक्की. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. बापरे 2 दिवसांनी म्हणजे 3 दिवसांनी तर ऊन आज आलंय मंडळी. एवढं ऊन अजिबात नव्हतं. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी या चॅनल करा. ओ पाजी कांग्रेचुलेशन. तू एक काम करो मेरा फोन यूज करो.
काय समर्थ, गोलूचं पण तूच चॅनल चालवतो, समूचं पण तूच चालवतो आणि इथून नाही तिथून कमेंट करतो. तुला काय वाटतं मला कळू शकत नाही? मला इथं सगळं समजतं लाईव्हमध्ये. कालिदास दादा तुमच्याकडे बनवली का भोगीची भाजी? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला कमेंट करा. कुठून बोलताय हेही सांगा आणि प्लीज डबल टॅप करा. गोल माझा मित्र आहे. नाही, हा गोल तुझा मित्र नाही आहे, तुझी आयडी आहे. समजलं का? तुम्हें क्या लगता है मुझे पता नहीं चलेगा? मुझे तो इधर सब कुछ पता चलता है लाईव्ह पे. ऐसे सेटिंग मैंने कर रखी है. कालिदास दादा म्हणते हो ताई मी आता जेवण केलं आहे. वाव. बाजरी भाकरी पण खातात ना त्याच्याबरोबर भोगीच्या भाजी बरोबर. पण इकडे बाजरीचं पीठ. क्या बताओ मी. मंडळी लवकरात लवकर लाईक करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 42 मिनिट झाले पण अजून 30 लाईक्स नाही आहेत. 30 लाईक्स प्लीज. ओके समर्थ पिन केलं बघ दीदी. पिन कर. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. गणेश कदम म्हणतात हाय गणेश दादा नमस्कार. कालिदास हो मी आता जेवण केलं ताई. ओके. रिदमिक वैभव बॅड इंटेन्शन फॉर द हॉस्टेल स्टुडंट. कसलं दादा? हॉस्टेल स्टुडंटसाठी बॅड इंटेन्शन म्हणजे मला काही कळलं नाही. जरा मराठीत वगैरे सांगा नीट. हो बाजरीची भाकरी खातात. हा बाजरीची भाकरी खातात आजच्या सणाला. म्हणजे भोगी ह्या सणाला भाकरीमध्ये असे तीळ टाकून खातात गरमागरम आणि ही भाजी त्याच्यासोबत. वाव. सागर दादा नमस्कार. बरे आहात का तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. आज अजिबात लाईक्स वाढत नाही आहेत आणि व्ह्यूज पण तुम्ही देत नाही आहात. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. तुम्हाला मला सांगा हा संदेशे आते हे गाणं तुम्हाला खूप आवडतं का? मला तर भयंकर आवडतं संदेशे आते हे. ओ, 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 सागर दादा म्हणतात हाय. समर्थ म्हणते दीदी मी त्याचं नाव गोलू ठेवलं आहे. तेच असली नाव आहे हिमांशू. मला नाही माहिती. मला तर असं वाटतंय की सगळ्या आयडी ही ती बदलून तूच येतोस. सागर दादा म्हणते हो वोट आणि लाईक डन. थँक्यू सागर दादा. बाकी कसे आहात तुम्ही? जेवलात का सागर दादा? वाव. ये बाबा ऊन ये लय थंडी आहे तो. आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला कमेंट करा. कुठून बोलताय ते तरी सांगा. चल मी आर्मी मिक्स आणि समोसा मिक्स याचं गाणं गातो. नको. आर्मी मिक्स आणि समोसा मिक्स असं नको. रिस्पेक्ट. आर्मीची रिस्पेक्ट असली पाहिजे मंडळी. काही पण करायचं नसतं काही मिक्स करून. त्या गाण्यांची कुठेच हे नाही आहे. हार्ट फिलिंग आहे तो त्या गाण्यातून येते. ज्या नवऱ्यांपासून लांब आहेत आपल्या फौजी भावांपासून त्यांनाच या गाण्याची किंमत कळू शकते. घर कब आओगे. हे नुसतं घर कब आओगे हा शब्द नाही आहे. त्याच्यासोबत जोडलेल्या ना फिलिंग आहेत. त्यामुळे नको. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला कमेंट करा लवकरात लवकर. बघा मंडळी खूप छान ऊन पडलंय बघा. टोपी काढूया जरा.
मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. डब्बे में डब्बा, डब्बे में डब्बा, डब्बे में केक, प्रीतिया बहन लाखों में एक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रीतिया बहन की जय हो. प्रीतिया बहन की जय हो. समर्थ छान कविता लिहितोय, पण काय पण कधी कधी लिहितो म्हणून मी ते वाचत नाही. ला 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 ला. सागर दादा प्रीतिया बहन की जय. सब नारे लगाओ, प्रीतिया बहन की जय हो. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय. किशोर दादा अतिशय सुंदर आहे ताई तुझा आवाज. थँक्यू किशोर दादा, थँक्यू सो मच. तुम्हाला असं वाटतं काय माहिती खरोखर तसं आहे की नाही ते. किशोर दादा तुम्ही जेवलात का? आणि भोगीच्यात आणि उद्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. गणेश गेमिंग, हाय गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. गणेश दादा बीडमध्ये थंडी आहे का? गणेश दादा बीडमध्ये थंडी आहे का नक्की सांगा मला. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. किशोर दादा गणेश दादा प्लीज डबल टॅप करा. भाजी बघून येते मी. किसी घरवाली ने किसी मतवाली नहीं तुझे खत लिखा है तो हमसे पूछा है. कहे है बचपन के वो खेल हुआ आंगन में. किशोर दादा जेवण राहील. हाय गणेश दादा. विनोद हॅलो विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. सोमनाथ दादा म्हणतात हाय. सोमनाथ दादा म्हणतात जेवण झालं का? भोगीची भाजी शिजते दादा, तुम्ही जेवलात का? नंदू दादा म्हणतात गुड आफ्टरनून नंदू दादा स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. दो बच्चे सोमनाथ दादा म्हणतात हो. दादा तुमच्याकडे आज काय स्पेशल होतं? प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पवार माणिक नमस्कार दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय? मंडळी 30 लाईक्स प्लीज लवकरात लवकर. भगरीची भाकरी करा. भगरीची भाकरी पण बनते का त्याची? कधी खाल्ली नाही मी. सागर दादा म्हणते भोगीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सागर दादा सर्वांनाही भोगीच्या खूप खूप शुभेच्छा देत आहेत मंडळी. आणि माझ्या परिवाराकडून आणि कोकणची माणसं साधी बोली या चॅनल कडून सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. सोमनाथ दादा मध्ये पावभाजी आणि स्वीट. ओके पावभाजी खाल्लत काय? कल्पना ताई नमस्कार. काय ताई खूप. दिनेश पागरे म्हणते जेवण झालं का? दिनेश दादा जेवण बनवते, भोगीची भाजी बनवते, आता चपात्या बनवणार कारण पीठ भाकरीचं ते ह्याचं पीठ इकडे भेटत नाही.
मी इकडे जम्मूला असल्यामुळे ना, जम्मू काश्मीरला आहे मिस्टर, इथं मिलिटरीमध्ये असल्यामुळे आम्हाला हे तांदळाचं पीठ वगैरे हे असं या साईडला भेटत नाही. सो मी वापरते हेच वापरणार आहे, काय ते आपलं काय आटाच वापरणार आहे. जे भेटतंय त्यात आपण समाधान मानायचं असं म्हटलं जातं अगोदरपासून, तर त्याच्यातच चालवायचं. दिनेश दादा म्हणतायत हॅलो, कसे आहात? मी मस्त आहे दिनेश दादा, तुम्ही कसे आहात? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. सोमनाथ दादा म्हणतात हो. दिनेश दादा म्हणतात जेवण झालं का? बनवते दादा भाजी. काजूला समर्थ म्हणतात काजूला फेमस झाली आहे. काय फेमस झाली आहे समजलं का तुले? रेलवाला समर्थ बोलते मले. हो बाबा समजले मले. सोमनाथ दादा म्हणतात तब्येत कशी आहे तुमची? सोमनाथ दादा मस्त आहे. जम्मूला आहोत. थंडी पाहतो इथली, म्हणजे 2 वर्ष तर मी आहे इथंच. सोमनाथ दादा म्हणतात हाय. दिनेश दादा म्हणतात माझं नाव दिनेश पगारे आहे, मी मुंबईवरून आहे. दिनेश दादा खूप खूप स्वागत आहे. आणि मी मंडळी मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच आता मी जम्मूला आहे तर जम्मूतले छान छान टुरिस्ट प्लेस देखील मी दाखवते. तर नक्की एकदा जॉईन व्हा माझ्या चॅनलला. बेल आयकॉनवर क्लिक करा. जर बेल आयकॉनवर तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला माझ्या साऱ्या नोटिफिकेशन येतील. तर तसेच माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं. दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7:30 वाजता. तर नक्की तिथंही जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. दिनेश दादा मध्ये तुम्ही हॉलिडे बनवला आहे का? म्हणजे काय दादा हॉलिडे म्हणजे काय? कचरा सेट नमस्ते. क्यों रो रहे कचरा सेट? प्लीज डबल टैप. रोना नहीं है. आज मकर संक्रांत की भोगी है तो भोगी की भाजी खाने का और हंसते रहने का. मंडळी 40 लाइक्स प्लीज. लाईक प्लीज. दिनेश दादा तुम्हाला हॉलिडे बनवत आहे का जम्मू काश्मीरला? नाही दादा, हॉलिडेसाठी नाही आलोत आम्ही. माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत त्यामुळे आम्ही इथंच आहोत त्यांच्यासोबत विथ फॅमिली. कचरा सेट म्हणतायत तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हा दादा तुम्ही पण घ्या तिळगुळ आणि गोड गोड बोला सगळ्यांशी. और बाबूराव को ढूंढने का भूलने का नाही. चिंतामणी दादा म्हणतायत हाय. नमस्कार चिंतामणी पाटील, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. दिनेश दादा म्हणतायत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि प्रेमाने बोला. येस दादा, थँक्यू सो मच. ही तुमची ही पिन करायला काय येत नाहीये? हा येते. क्रिशन वादोदिया नमस्ते, हाय, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय नक्की सांगा. दिनेश दादा म्हणताय मी लाईक केलं. धन्यवाद दिनेश दादा. सर्वांनी प्लीज डबल टॅप करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. एका तासात 60 लाईक्स तर होऊन जायला पाहिजे, पण तुम्ही लाईकच कोण करत नाही या चॅनलला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा चिंतामणी दादा म्हणताय. धन्यवाद चिंतामणी दादा, तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिनेश दादा म्हणते चला माझा लंच टाइम संपला. ओके दादा, नक्की या पुन्हा एकदा. संध्याकाळी पण लाईव्ह असतं 7:30 वाजता. कदाचित 6:30ला घेईन कदाचित. तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा ऑलवर, तेव्हा साऱ्या नोटिफिकेशन येतील. दिनेश दादा म्हणतात भेटूया पुन्हा. हो दादा, नक्की भेटू आपण पुन्हा. आणि काळजी घ्या स्वतःचीही आणि इतरांची पण. अनिल निंबाळकर म्हणतायत हाय. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय करताय म्हणतायत दादा? इकडे भोगी, आज भोगी आहे. तुम्हाला पहिल्यांदा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भोगीची भाजी बनते आणि इकडे चपात्या बनतायत, कारण आम्ही जम्मूला असतो त्यामुळे इथं ना म्हणजे बाजरीचं पीठ वगैरे मिळणं मुश्किल होतं. त्यामुळे तुम्ही काय करता दादा नक्की सांगा, आणि कुठून बोलताय दादा? नाही, तुम्ही तर मला सांगितलेलात ना. तुम्ही कुठून बोलताय चिंतामणी दादा? करण एखांडे, नमस्कार करण दादा, स्वागत आहे. हाय ताई म्हणताय, स्वागत आहे तुमचं दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. खापोलीवरून बोलताय का? ओके करण दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. तुमच्या एका लाईकचा मला खरंच खूप सपोर्ट मिळेल. कारण एक मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करू शकतो असं मला वाटतं. संगमेर, ओके संगमेर वरून बोलताय का? खूप छान दादा, या आमच्या कोकणात. पण सध्या तर आम्ही नाही आहोत कोकणात, आम्ही जम्मू काश्मीरला आहोत. त्यामुळे जम्मू काश्मीरला येता येतं या फिरायला सर्वांनी. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हो नक्की येऊ ताई. ओके एक करण दादा. करण दादा तुम्ही मग काय जॉब वगैरे करता का? लवकरात लवकर मंडळी जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. करण दादा म्हणतात हो. ओके दादा, काळजी घ्या स्वतःची आणि माझ्या लाईव्हला रोज जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं, आणि कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर असतात. एकदा जॉईन व्हा आणि पहा. मेरा इतना काम करेगी क्या मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. ओ करण दादा म्हणते सिव्हिल इंजिनियर मी, हे कंस्ट्रक्शन चालू आहे नाशिकमध्ये. ओके सिव्हिल इंजिनियर आहात का? पुण्यामध्ये वगैरे वगैरे नसतं का तुमचं पुण्या साईडला? पुण्या साईडला वगैरे नाहीये का? तुमचं गाव कोणतं आहे? चिंतामणी दादा म्हणतात. दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे दादा मी. तुमचं गाव कोणतं आहे? करण दादा म्हणतात नाही तिकडे नाही अजून. ओके बेस्ट ऑफ लक दादा, तुम्ही छान चांगले कंस्ट्रक्शन व्हाल, अजूनही तुमची चांगली ग्रोथ होईल आमच्या कोकणची माणसं साधी बोळी या आपल्या चॅनल कडून. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा. चालू ट्राय तिकडे पण येऊच, नक्की नक्की होणार बघा दादा.
आपण प्रयत्न करत राहायचे दादा आणि चांगल्या मार्गाने करायचे, मग ऑटोमॅटिक आपल्याला देव साथ देतो. मंडळी 35 लाईक झाले आहेत, लवकरात लवकर करा मंडळी. मेरा इतना काम करेगी क्या. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. आज भोगीची भाजी केल्यान की नाही वहिनीन? भोगीची भाजी केल्यान की नाही? आमच्याकडे या खाऊ भोगीची भाजी आणि चपाती असत, भाकरी नाही. स्वागत आहे सर्वांचं कोकणची माणसं साधी बोळी या आपल्या चॅनलमध्ये. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. अमित दादा जेवण झालं का तुमचं? मालवडीत विचारते खरा. अमित दादा जेवलाय? जेवण बिवण झाला की नाही? पोरगी कशी असत? बरी आहेत मा? ला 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 म्हणजे लवकरात लवकर कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. काय ता? नीम का पेड़? नीमचा पेड़? आवाज नाही. संदेश दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. पण माझ्या चॅनलचं नाव कोकणची माणसं साधी भोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेर टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. तर सध्या मी जम्मू काश्मीरला असल्यामुळे इकडचे टुरिस्ट प्लेस तुम्हाला पाहायला मिळतील, तर नक्की जॉईन व्हा. अमित दादा म्हणताय चपाती लाटताय का? हो अमित दादा चपाती करतोय. अरे भाकरीचा पीठ नाही भेटणार, त्यामुळे आज भोगीची भाजी आणि चपाती असं त्याच्यावर चलन घेते. आता काय संदेश दादा म्हणता मी कोकणी. ओके, तुम्ही पण कोकणातली असाय? खूप जण कोकणातली असत. माझ्या लाईव्ह खूप कोकणातली माणसं येतात, लय बरं वाटतं. खैले पण तुम्ही कोकणातली म्हणजे खैले असाय?
संदेश दादा तुम्ही खयले कोकणातले असाय नक्की सांगा. कणकवली, ओके. कणकवलीतले आहात का? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. जवळ आहात. मी कुडाळ मधली आहे, कुडाळ तालुका. दादा स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. बरं वाटतं की आपल्या कोकणातली माणसं म्हणजे अशी आपल्या चॅनलला भेटली ना तर खरंच खूप बरं वाटतं. तसं प्रत्येक वेळी आपल्याला आपली माणसं भेटतच नाही, तशी आम्ही खूप घरापासून लांब आहोत. आणि मला तेव्हा बरं वाटतं जेव्हा मी आता म्हणजे माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी आता जम्मूला आहे. पण जेव्हा इथं मला ना मराठी माणसं, इकडे तर कोण भेटतच नाही मराठी माणसं. मराठी असतात पण अशी कोकणातली माणसं खूप कमी भेटतात या साईडला. तर मला बरं वाटतं की इथं आपली माणसं भेटली ना की. अमित दादा म्हणतात नाव हा ना कोकणची माणसं साधी बोळी म्हणून सगळे कोकणातले बोलतात. येस. म्हणून कोकणातली माणसं जुळतात. आणि हा नाव काल 2 दिवसापूर्वी वाटत होता की माझं नाव चॅनलचं बदलू काय. म्हणजे तुमचं काय मत असा की माझ्या चॅनलचं नाव बदलू की ठेवू? मी कोकणातली माणसं साधी बोळी या चॅनल चांगलं आहे नाव की चेंज करू? मधुसूदन दादा म्हणते मनसब. संदेश दादा म्हणते इथं म्हणजे कुठं? मी जम्मू काश्मीरला आहोत, त्यामुळे इकडचे पण टुरिस्ट प्लेस मी दाखवते, तर नक्की बघा दादा. आरती ताई म्हणतायत जय महाराष्ट्र. आरती ताई नमस्कार, कुठून बोलताय? अमित दादा म्हणतायत नको नको, दॅट्स बेटर. थँक्यू सो मच. बरं झालं कोणीतरी. 2 दिवस हा मला विचार येत होता की चॅनलचं नाव बदलू की तसंच राहू दे. थँक्यू मंडळी, तुम्ही मला सजेशन दिल्याबद्दल थँक्यू. नाही मी तेच ठेवेन, म्हणजे जे नावाने मी चालू केलंय तेच राहू दे. कदाचित पुढे झालं तर तुम्ही मला ओळखाल ना कोकणची माणसं म्हणून. संदेश दादा म्हणतायत अहो नको ताई. थँक्यू सर्वांची मी मत म्हणजे ऐकलंय. थँक्यू, तुम्हाला आवडलंय हे नाव त्यामुळे हेच राहते. बाकी सगळे जेवलात की नाही नक्की सांगा. अमित दादा म्हणतात तर नाहीतर जम्मूतली माणसं साधी बोळी असं ठेवा. जम्मूतली माणसं म्हणजे जम्मूतली माणसं काय सांगू, त्यांची लँग्वेज पण वेगळी आहे, म्हणजे आम्हाला नाही समजत. पण कॉमन ही भाषा यूज करताना ती आम्ही आपली ग्राही धरतो. दुकानदार वगैरे नॉर्मली पंजाबी बोलतात, नाहीतर डोंगरीची लँग्वेज असते ती बोलतात, नाहीतर आमच्यासोबत तर मात्र हिंदीच बोलतात ते. सुशांत चौगुले दादा म्हणते छान आहे. थँक्यू सुशांत दादा. अजूनही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता की माझ्या चॅनलचं नाव कोकणची माणसं साधी बोळी आहे, हे मी चेंज करू की तेच राहू दे, हे मला नक्की सांगा सर्वांनी. संदेश दादा म्हणतायत थँक्यू शुभम दादा, तुम्हीच मला बहीण म्हणून स्वीकारलात आणि मला छान प्रेम देताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. आता मी तुम्हाला हाईड करणार आहे, त्यासाठी तयार राहा. असल्या माणसांना असंच हँडल करायचं. त्यांच्यात अशा माणसांमुळे लोक ना स्त्रिया पाठी राहतात घाबरून. सुशांत दादा म्हणतायत नाव कोकणची माणसं साधी भोळी हे नाव आहे दादा, आणि याच नावाने मला हाक मारा कोकणची माणसं. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. 36च लाईक झाले, लवकरात लवकर लाईक्स वाढवा मंडळी. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा लक्ष्मण चव्हाण दादा म्हणतायत. नमस्कार लक्ष्मण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा.
प्लीज सर्वांनी डबल टॅप करा लवकरात लवकर. आणि सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मण दादा तुम्हालाही खूप खूप भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. सुशांत चौगुले म्हणतात हो तेच तर म्हणतो, तेच म्हणतोय, छान आहे नाव, बदलू नका. थँक्यू दादा, थँक्यू. नशीब म्हणजे सर्वांनी सांगतायत तुम्ही, खरंच बरं वाटतंय की कॉम्प्लिमेंट देताय तुम्ही सर्वजण. संदेश दादा सुशांत दादा म्हणताय हो नाही, संदेश दादा म्हणते ताई आपल्या कोकणचा खूप अभिमान आहे. हो दादा, कोकणातली सर कुठेच नाही बघा. जेव्हा ना काही घराकडे जे सण असतात ना आणि आम्ही इकडे असतो ना, तेव्हा ना एवढं वाईट वाटतं की यार आपला सगळे सण चुकतात असं वाटतं. म्हणून मी काय करतो, तिकडे नाही म्हणू गावला ना म्हणून आम्ही ज्या घराकडे बनवतात ना सगळी एकत्र बसन, तर आम्ही चौघा एकत्र बसन खातो. म्हणजे एक फील येतं की बाबा हा आपण सण साजरे करतो म्हणून. घरापासून लांब जी घरापासून लांब राहतात ना त्यांच्याच घरातली किंमत कळता. घरातली घरची म्हणजे प्रत्येक सणांची. म्हणजे लवकरात लवकर लाईक करा. अनिल शिंदे म्हणतात हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे. आणि प्रत्येकाला आपल्या जिल्ह्याचा किंवा आपल्या भूमीचा अभिमान असतो आणि तो सर्वांकडे असला पाहिजे, है ना. म्हणजे कुठेही आपण देशाच्या कुठल्या पण कोण्यात असलो तरी आपण आपली माती विसरता गमा नये. आपली जी भूमी आहे ज्याने आपल्याला जन्म दिलाय ती मात्र विसरता गमा नये असं मला वाटतं. प्रत्येकाने तिचा आदर करावा. नाशिक खरात हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. संदेश दादा म्हणतात खरंच मी पण मुंबईला आहे जॉबला, पण मला गाव खूप आवडतं. आमच्यासारखी गत असा तुमची पण की म्हणजे माझ्या मुलांका सुद्धा ना कोकणात जाताना एवढं आनंद होतो. म्हणजे मला 2 मुली असत, एक 3री मध्ये आणि एक LKG मध्ये असा. त्यांच्या सर्वजण असता मम्मी कधी जातलो आम्ही घरात, मम्मी आम्ही कधी जातलो घरात. म्हणजे एवढी ओढ त्यांना आत्तापासून म्हणजे आपल्या मुलांका आपल्या मातीची ओढ आपण ना लहानपणापासूनच लावायला पाहिजे. म्हणजे आता तुम्ही कणकवलीत आहात पण तुमच्या मुलांना किंवा तुमच्या फॅमिलीला म्हणजे ज्यांचं लग्न झालंय की नाही मला कोणाचं माहिती नाही, पण मी असं सांगते ॲज युजली की आपण आपल्या मुलांना ना आपल्या मातीची ओढ लहानपणापासूनच लावायला पाहिजे. जरी आपण ना या जगात नसलो तरी त्यांना आपल्या मातीची ओढ लागली पाहिजे. जोपर्यंत प्रत्येक सणांना असं वाटायला पाहिजे की आपण आपल्या घरी जाऊया आपल्या माणसांची. कारण प्रत्येकाचे आता माझ्या मुलांचे आजी आजोबा इथं नाही आहेत, तिकडे आहेत गावी. तर मला असं वाटतं की त्यांना आपल्या आजी आजोबांची प्रत्येक नातेवाईक आहेत त्यांची ओळख व्हायला पाहिजे त्यांना, असं मला वाटतं. गणेश दादा म्हणतायत हाय, नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे. अमोल दादा म्हणतायत नमस्कार ताई, कसे आहात. मी मस्त आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तुम्ही कसे आहात अमोल दादा. संदेश दादा म्हणतायत सलाम आपल्या भूमीला. नमस्कार, सलाम. खरंच दादा आपल्या भूमीला आपण विसरू नये. कितीही जगाच्या पाठीवर आपण मोठे जाऊ, कुठेही जाऊ, पण आपण आपल्या मातृभूमीला आणि मायभूमीला कधीच विसरू नये. संकेत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात संकेत दादा. सर्वांना खूप खूप भोगीच्या शुभेच्छा. संदेश म्हणजे तुमची मुलं खूप हुशार आहेत कारण त्यांना आपल्या गावाबद्दल खूप प्रेम आहे. दादा तुम्ही जर ना माझे व्हिडिओ वगैरे पाहाल, लॉंग व्हिडिओ त्यात आहेत बघा. म्हणजे सांगते मी तुम्हाला एक माझ्या लाईव्ह मधला किस्सा जो या गणपतीत घडलेला. आम्ही जम्मूला आहोत आणि यावर्षी ऑगस्ट मध्ये म्हणजे 28ला कधी होती ती, 27ला काहीतरी गणेश चतुर्थी होती आणि इकडे भरपूर जम्मूला पूर आलेला. म्हणजे सगळ्या ट्रेन कॅन्सल झालेल्या
एकही म्हणजे ट्रेन नव्हती. आणि आमची 29 तारीखला तिकीट होती. म्हणजे माझ्या मिस्टरांनी घरा म्हणजे ऑफिसमध्ये झगडून झगडून काही काही सांगून तयार केलेलं त्या ऑफिसरांना की मला सुट्टी द्या म्हणून. कारण एवढी ओढ ना गणपतीला, आणि प्रत्येक माणसाक ना गणपतीत जाऊची खूप ओढ असतं. तर आम्ही ना म्हणजे तिकीट वगैरे काढलेली ट्रेनची आणि कॅन्सल झाली. म्हणजे दुपार 3 वाजता एक झालं, म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार होतो. तर एक कॅन्सल झालं. 29 तारीखला जाणार होतो. 28 तारीखला माझ्या मुलीचा बड्डे होता. 5वा बड्डे होता. आणि मी सगळं ऑर्डर वगैरे दिलेली केकची वगैरे. आणि हळूहळू ना सगळ्या ट्रेन कॅन्सल झाल्या. म्हटलं एक झाली असू द्या, आपण दुसऱ्या ट्रेनने जाऊ, त्याचं करूया. ती पण झाली, तिसरी पण झाली, चौथी पण. म्हणजे ज्या ट्रेन मुंबईला जात होत्या किंवा त्या सगळ्या कॅन्सल झाल्या. आणि त्यानंतर मग आमचं वेलफेअर असतं तिकडे मी गेलेली. आणि नंतर म्हटलं आता काय करायचं, काय करायचं नाही करायचं काय. माझे मिस्टर ऑफिसमध्ये गेले आणि नंतर तिकडून ते वॉल्वोची तिकीट बुकिंग करायला गेले. तिथून आले आणि कुठेतरी धाडकन आपटले. म्हणजे गाडी एका साईडला गेली तरीही त्यांना काही लागलं नाही. म्हणजे मला ते नंतर कळलं की त्यांना लागलंय. लागले नाही, आपटले गाडी हे करून. आणि नंतर मग ना आम्ही 10 वाजता निघालो आम्ही ट्रॅव्हल्सने जायला. आणि मी कधीच ट्रॅव्हल्सने सफर केला नाही, कधीच नाही केलेला. तो त्यावेळी केला. आणि तेव्हा पण त्या गाड्या एवढ्या लेट झालेल्या काय सांगू तुम्हाला. आणि त्या परिस्थितीत आम्ही ना कशी गावी पोहोचलो. म्हणजे जम्मूवरून आम्ही ट्रॅव्हल्स केली. ट्रॅव्हल्सवरून दिल्लीला उतरलो. तिथं आम्ही दुसऱ्या दिवशी पहाटे तिथून निघणार असतो. मग माझी एक फ्रेंड होती उत्तराखंडची. म्हणजे आर्मीमध्ये तर आपल्याला वेगवेगळ्या फ्रेंड्स भेटतात. तर त्याही होत्या. तर त्यांच्याजवळ आम्ही थांबलो दिल्लीला. सकाळ 12 वाजता आम्ही दिल्लीला उतरलो. तिथून मग ट्रॅव्हल्सने. आणि त्यानंतर मग परत आम्ही सकाळी सफर सुरू केला ट्रेनचा. तो दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गावी पोचलो. आणि घरच्यांना आम्ही काहीच सांगितलं नव्हतं की आम्ही येतोय. तो माझा ब्लॉग आहे माझ्या चॅनलवर, तर नक्की सर्वांनी पहा. म्हणजे सांगायचं तर काय, कोकणी माणूस, कोकणातला माणूस ना खैसर पण असतात म्हणते का. जेव्हा गणपतीची चाहूल लागते ना गणपतीत कोकणात, तेव्हा माणसा कशी आम्ही धावून जातो ना, हे आमकाच आमचं माहिती. सचिन दादा नमस्कार. संकेत दादा म्हणतात सर्वांनी माझ्या दीदीला लाईक करा. थँक्यू. वाल्या ताईंचं स्वागत आहे. हो दादा, मी सफरचंद नाही विकत. प्लीज आणि डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. सचिन दादा म्हणतात हाय. सचिन दादा नमस्कार. सचिन दादा सचिन सेंधगे, तुम्ही लय भारी दिसताय. थँक्यू दादा, थँक्यू. सुग्रीव वाघमारे हाय. जेवण झालं का तुमचे दादा? चपात्या चालू आहेत, भोगीची भाजी आहे गॅसवर. अमोल दौंपा म्हणते ताई कशी आहे थंडी? थंडी तर खूप आहे दादा. आज जरासं ऊन पडलंय, मध्ये तू गायब होतोय. संदेश दादा म्हणते आपले गणपतीला आपल्या गावी खूप मजा येते. एक मिनिट हा.
बघते. संदेश दा, सॉरी हा मेसेज म्यूट होता. ताई थंडी कशी आहे? दादा खूप थंडी आहे इकडे. संदेश दादा म्हणतात गणपतीला आपल्या गावी खूप मजा येते, मुंबईला मजा येत नाही. हो दादा, गावी तर खरंच म्हणजे गाव तेव्हा ना, जेव्हा गणपती बाप्पा येतात ना, तेव्हा आपलं काय वेगळंच असतं ग कोकणातलं रूप. आणि त्यात पाऊस पडत असतो आणि सगळीकडे हिरवळ, भारीच वाटते. भारी म्हणजे भारी. संदेश दादा म्हणतात बरोबर ताई. बनसोडे दादा म्हणते नमस्कार जी. नमस्कार, आपका स्वागत है. कहाँ से बोल रहे हो? अनिल नाईक म्हणते कोण आहे का? हो दादा मी आहे. सॉरी, बेल वाजलेली म्हणून गेलेले. स्वागत आहे सर्वांचं. भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईक डन म्हणते, थँक्यू. प्लीज सर्वांनी लाईक करा. अमोल दादा म्हणते ताई खूप कामात बिझी आहात, काय करत आहात ताई? चपात्या बनवते दादा. तेवढ्यात बेल वाजली म्हणून बाहेर गेली. संदेश दादा आवाज येत नाही दादा, म्यूट केलेला, सॉरी. मॅडम गाव कोणतं तुमचं? प्रभाकर दादा म्हणतात दादा माझं गाव आहे कोकण, सिंधुदुर्ग जिल्हा, पण माझं लाईव्ह चालू आहे जम्मूवरून माझं लाईव्ह चालू आहे दादा. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. आमची कमेंट वाचत नाही. अनिल दादा मी वाचली हो. लाईक डन कोण आहे का? वाचली मी ही कमेंट, थँक्यू अनिल दादा. गौरव दादा नमस्कार. काय म्हणताय गौरव दादा? अमित दादा म्हणतायत जेवणार कधी? अमित दादा हे येतात उशिरा 3 वाजता, मग मुलांका देऊन मी मोकळा होतोय. आम्ही उशिरा जेवतो, कधी कधी मुलंही थांबतात त्यांच्यासोबत जेवू. तुम्ही जेवलाय काय? प्रभाकर दादा मध्ये ओके. अमोल दादा मध्ये खूप लाईव्ह काय आहे ताई तुमची, म्हणजे काय म्हणताय अमोल दादा? इहान म्हणजे काय आहे? काय हा शब्द मला नाही कळत आहे. संदेश दादा कुडाळ काय गाव? होय कुडाळचे असं आम्ही, म्हणजे तालुका कुडाळ, गाव वेगळं असं माझं. मिस्टर काय जीडी मध्ये आहेत का? प्रभाकर दादा हे मी बाकी सगळं मी नाही सांगू शकत, अलाउड नाहीये ते सांगायला. हा मस्त दे इकडे दिला अरे नाही असू दे काय आता तू खराब केलं नाही. हे बघ अशी डालीवर डाली येऊ दे. ओके आणि हे का अशी काढ, मस्त दिसतं. चला तुम्ही दोघं पण जेवून घ्या चला. अमित दादा म्हणतो हो जेवलो. अमित दादा म्हणताय आज भोगी स्पेशल काय? भोगीचीच भाजी असते ना ती, म्हणजे 12 भाज्या एकत्र करून भाजी बनवतात, तिला भोगीची भाजी म्हणतात ना. काय करतात मिस्टर आर्मी मध्ये आहेत दादा. प्रभाकर दादा म्हणतात ओके. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. मंडळी लवकरात लवकर लाईक करा चॅनलला, कमेंट करा, कुठून बोलता हेही सांगा. आमच्या गावचं नाव नाटळ आहे. ओके नाटळीचे तुम्ही, वाव. आमच्याकडे पण नाटळीची पाहुण्या पण असत, नाटळकर म्हणून वाटतं. कुंभार तुमच्याकडे नाटळीत पण कुंभार असतात ना? एक मिनिट ठीक आहे.
ती काकी आणि मी पण तसलीच केलंय खुशू. हो म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. नितेश बोबडे म्हणते आदरणीय प्रीतीताई साहेब नमस्कार, कसे आहात? आदरणीय नितेश दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? संदेश दादा म्हणतात धन्यवाद ताई. हाय श्री नमस्ते. प्रभाकर दादा मिस्टर काय करतात? हो दादा मी किती वेळा सांगू, आता तर मी सांगितलं 10 वेळा सांगितलं मी तुम्हाला की माझे मिस्टर आर्मी मध्ये आहेत. आता काय करतात कसं सांगू आर्मी मध्ये. प्रवीण कुले म्हणतात हाय नमस्कार प्रवीण दादा. ठीक आहे ओके. दादा प्रभाकर दादा काही गोष्टी असतात त्या आम्ही नाही सांगू शकत, अलाउडच नाहीये ते सांगायला. त्यामुळे फक्त मी एवढंच सांगू शकते की आर्मी मिस्टर आर्मीमध्ये आता ते कुठल्या ह्याला आहेत काय आहेत ते नाही सांगू शकत आम्ही. प्रवीण दादा नमस्कार. नितेश दादा म्हणतात मी पण मजेत आहे आदरणीय प्रीतीताई साहेब, आपला आशीर्वाद आहे लहान भावाला. हो दादा नक्कीच आशीर्वाद आहे माझा सर्वांनाही. काळजी घ्या सर्वांनी आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आमच्या नाटळगावी कुंभारवाडी आहे. हा तिथंच माझे आमचे पाहुणे पण आहेत, तिकडेच खूप जण आहेत पाहुणे नाटळेला. प्रभाकर दादा म्हणतात ठीक आहे ओके. प्रवीण दादा म्हणतात आप मॅडम बहुत सुंदर है मैडम जी. धन्यवाद सर जी धन्यवाद. प्लीज सर्वांनी मंडळी 50 लाईक्स होऊन जाऊ दे. मंडळी 50 लाईक्स होऊन जाऊ दे. अजून फक्त 5 लाईक्स बाकी आहेत. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. नितेश दादा म्हणतात आपल्या आदरणीय ताई साहेबांचे मिस्टर म्हणजे आदरणीय भाऊजी धारधार गोळ्या चालवतात, थोडं सांभाळून बोला नाहीतर वाट लागेल बरं का. सरळ लाईव्ह मधूनच फायरिंग होईल. युद्ध सुरू होईल. नाही हो कोणाला काही म्हणजे वाईट नका बोलू आणि वाईट कोणाला वागवूही नका, कारण आपलं कर्म माझे एक फ्रेंड आहे समोरच्या ताई ते म्हणतात कर्मा इज बॅक. कळलं का मंडळी? कर्मा इज बॅक. आपण जेव्हा चांगलं बोलू तेच आपल्याला पुढे जाऊन वाटायला येणार आहे. समजलं का मंडळी? आपण जे बोलणार, आपण जे चांगले बोलणार तेच आपल्याला पुढे मिळणार आहे. वाईट केलं तर ते आपल्याला पुढे वाईटच मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी चांगला विचार करा, चांगले बोला. जम्मू मध्ये हळदी कुंकू करताय का? इथं काय सगळ्या वेगवेगळे आहेत. नाही हळदी कुंकू आमचं घरीच असतं, इकडे काय करत नाही दादा. जम्मू हळदी कुंकू बिळदी कुंकू काय नाही, त्या सगळा घराकडे. सण मी कुठलेच असे वेगळे करत नाही. फक्त काय आता भोगी आहे मग जेवण करतोय, जेवण बनवते. बाकी असं संक्रांत म्हणा किंवा अजून काही असं वेगळं काही मनवत नाही मी. सांगा त्यांना तुमचा भाऊ आहे म्हणून संदेश. ओके ओके सांगते. पण मला पाहुणे कोण आहेत ते माहिती नाही आहेत, मी कधी गेली नाही. पण आईचे माझे पाहुणे आहेत तिकडे, मी कधी नाटळला अजून गेलीच नाहीये दादा. नक्की सांगे ना संदेश दादा माझे भाऊ आहेत. पण ते लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. नितेश दादा म्हणते आदरणीय ताई साहेब चंद्रकोर छान आहे, खूप सुंदर दिसत आहे. आमच्या गोड ताई साहेबांच्या कपड्याला लागून चंद्रकोरचे सौंदर्य वाढले. वा वा वा, धन्यवाद दादा धन्यवाद. थँक्यू दादा थँक्यू. सर्वांनी काळजी घ्या स्वतःची आणि इतरांचीही.
आणि नुसते फक्त संक्रांती दिवशी गोड गोड बोलू नका, तर बाकीच्याही दिवशी गोड गोड बोला सर्वांनी. शेजाऱ्यांशी भांडू नका आणि छान राहा. काय जेवण बनवताय आदरणीय ताई साहेब? नितेश दादा विचारताय. नितेश दादा जेवण बनवते, भोगीची भाजी बनवली आहे आणि चपात्या. परी जेव घेतलं काय? मी ठेवलंय ना ताट. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. मग या नाटळला ताई साहेब. हो दादा नक्कीच येईन. संदेश दादा आता तुमच्याशी ओळख झाली आहे, नक्की येईन नाटळला. नितेश दादा म्हणतात मी आयुष्यात कधीच कोणाशी गोड बोलत नाही. ओके, मग माझ्याशी कसे दादा गोड बोलताय नितेश दादा? मग माझ्याशी कसे मग लाईव्ह वर बोलताय का गोड? पटकन लाईक करा. 46 नंबरला लाईक करा. बघू कोण करतंय. 46 नंबरला लाईक करा. 46 नंबरला लाईक करा. संदेश आता तुम्ही जेवायला या ताई साहेब. बायकोनं डाळ खिचडी केल्यान. वाव, डाळ खिचडी केल्यान वहिनी. येतंय म्हणून सांगा. आमच्याकडे चपाती आणि असा. तुम्ही पण जेव के. आणि वहिनी काही सांगा. वहिनी जेव के म्हणून. ननन बोलयता म्हणून सांगा. म्हणजे लवकरात लवकर. पूजाताई म्हणतात काय करताय ताई? जेवणच करतोय पूजाताई अजून. लाईव्ह चालू आहे आणि जेवण चालू आहे. मुलं जेवतायत. मिस्टर आता 15 मिनिटात येतील. कारण इकडे ना मी खूप आता तुम्ही म्हणाल की काय ही ताई एवढ्या उशिरा लाईव्ह मध्ये लाईव्ह करते आणि या लाईव्ह मुळे उशिरा जेवण करते. तर मंडळी असं पण नाहीये. आधी तुम्ही लाईक करा पटकन, मग मी सांगते याचं उत्तर. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तर इकडे भरपूर थंडी असा म्हणजे भयंकर थंडी आहे. त्यामुळे काय होतं जेवण आधी करून ठेवून काय उपयोग नाही. कारण लगेच थंडीमुळे जेवण सगळं थंड होतं. त्यामुळे ते यायच्या टायमिंगला जेवण बनवलं की कसं गरमागरम जेवण मिळतं त्यांना खायला. हा बघते. हो हो, लवकरात लवकर हे करा, लाईक करा मंडळी आणि चॅनलला डबल टॅप करा. आदरणीय ताई साहेब, मी गोड बोलतोय हे आपल्याला वाटतंय, पण मी गोड बोलत नाही. त्याचे कारण असे की गोड तोच व्यक्ती बोलतो जो खोटं बोलतो. खरं बोलणारा कधी गोड बोलत नाही. हो का दादा? खरं आहे. खरं बोलणारा माणूस कधी गोड बोलत नाही. कारण खरं बोलणारा माणूस नेहमी कडू वाटतो. म्हणजे त्याला नेहमी लोक अक्कल शिकवतात. आणि खरं बोलणंच गरजेचं आहे दादा. खरं आहे ते. मग अशीच मी माझ्या लाईव्हच्या फर्स्ट स्टार्टिंगलाच बोलली की गोड गोड बोलण्यापेक्षा जे खरं आहे तेच बोलावं माणसाने. आणि जे व्यवस्थित म्हणजे जिथं चुकते अन्याय होते तुम्ही बोला. ज्याचं चुकते आणि तुमच्याकडनं एखादं मत मागलंय फुकट हो हो म्हणू नका. जिथं बोलावं लागत असेल तिथं नक्की बोला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. 50 लाईक्स तरी होऊन जाऊ दे. फक्त 5 लाईक बाकी आहेत 50 लाईक्सला. पटकन करा.
नितेश दादा, काल खरं बोलल्यामुळे मी सर्व नातेवाईकांमध्ये वाईट ठरलो. चालतंय दादा, चालतंय. या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका, पण तुम्ही तुमच्या मनाला सांगा की मी खरा आहे. अशी नाती नसलेली बरी असतात. संदेश दादा म्हणते माझी बायको अस्सल कोकणी जेवण करता, मस्त चमचमीत. वाव, माका पण येऊ खाया मग तुमच्याकडे जेवूक. भारीच दादा, खूप छान. नक्कीच आम्ही नक्की येतलो तुमच्याकडे. नाटळी हरकुळ या माझ्या मामाचं गाव असं दादा. हरकुळ मुसलमानांचा हरकुळ हा ना, तर माझ्या मामाचा गाव. आणि करंजे या माझा मूळ गाव. नितेश दादा म्हणते काल या खरं बोलण्यामुळे मी सर्व नातेवाईकांमध्ये वाईट ठरलो. दादा, या गोष्टीचं अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण जर तुम्ही खरं बोलल्यामुळे वाईट झाली तर त्यांचा दोष आहे की तुमच्यासारख्या माणसांना ते गमवत असतील तर. आणि मला खरं बोलायलाच आवडतं दादा, खोटं. आणि मला अशी खोटी माणसं ऐकतात एक सांगतात दुसरं, हे मला नाही आवडत. खूप छान दादा स्वभाव, मला असाच पाहिजे माणसांचा. माझाही स्वभाव असाच आहे. संदेश दादा म्हणतात नक्की या. नक्की येतो दादा, नक्की येतो. मंडळी पटापटा लाईक करा मंडळी. सँडी माने, हाय ताई. हाय सँडी दादा, नमस्कार. कुठून बोलताय सँडी दादा? संदेश दादा म्हणते करंजे माझ्या बायकोचो आजोळ. हो का? आमचं तिथं घर असा. घर म्हणजे थैसर आम्ही जातो नेहमी, एक वर्षात नाही एकदा. बाकी तर आम्ही ओरोसलाच असतो, पण बाकी म्हणजे वर्षात ओटी भरू वगैरे करंजे या गावात जातो आम्ही. त्या मंदिर आहे ना तिथं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. करंजे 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 करंजे. तुझे केशरी माल डबल हाय म्हणतायत. हाय, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. डबल टॅप पण नाही करत आहात. 46 झालेत. पटकन करा मंडळी लाईक. हॅलो केशर मल, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. प्लीज डबल टॅप करा. 46 झाले आहेत. सँडी दादा म्हणतात पुण्यावरून. ओके, पुण्यावरून आहात का दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. हर्ष दादा म्हणतात हाय हर्ष दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जेवलात का हर्ष दादा? जेवलात का नक्की सांगा. आणि जेवला नसाल तर आमच्याकडे जेवायला पण या. भोगीची भाजी बनवली आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. माझी कामं झाली, मिस्टर येईपर्यंत थोडंसं उन्हात बसते. संदेश दादा म्हणतात मस्त माझी लाडकी ताई बोलते. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं ताई साहेब. संदेश दादा तुमच्याशी बोलून बरं वाटलं. आपला गावचा माणूस भेटला असं वाटलं आज. थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. रोज या दादा माझ्या लाईव्हला, जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तसा. म्हणजे संध्याकाळी पण असतं,
माझ्या चॅनलला तुम्ही जर जॉईन झाला असाल ना दादा, तर बेल आयकॉन असतं ना चॅनलला, तिथं जाऊन ऑलवर क्लिक करा. म्हणजे माझ्या नोटिफिकेशन साऱ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला जॉईन होता येईल. म्हणजे लवकरात लवकर चॅनलला लाईक करा. 46च झालेत लाईक्स. 48 करा. 47, 48. प्लीज प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा. 50 लाईक्स तर होऊन जाऊ दे मंडळी. 50 लाईक प्लीज. फिफ्टी लाईक प्लीज मंडळी. 6 झाले आहेत. लवकरात लवकर करा. 47. संदेश दादा म्हणते किती वाजले ताई? दादा 2:50 झाले. का हो दादा? संदेश दादा का विचारताय किती वाजले म्हणून? आम्ही जेवलो नाही म्हणून काय? ला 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 ला. हाय स्पेशलिस्ट, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात दादा? भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या संक्रांत आहे. आज हे वर्ष सर्वांना खूप छान आनंदी आरोग्यदायी जावो. लाईक केलं व माय. थँक्यू स्पेशलिस्ट, थँक्यू सो मच. संदेश दादा म्हणताय सेम. हा हो दादा, हे उशिरा येतात, 3च्या नंतरच येतात. मग मला तर काय त्यांच्याशिवाय जेवण जात नाही, त्यामुळे मी त्यांची वाट बघते. हर्ष दादा म्हणतायत हाय. अजय चौगुले म्हणतायत हाय. नमस्कार सर्वांनी. प्लीज डबल टॅप करा. अजय दादा प्लीज डबल टॅप करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी प्लीज डबल टॅप करा. एक डबल टॅप माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, की परत एकदा पुन्हा लाईव्ह उत्स्फूर्तने घेण्यासाठी मदत होते मला. उमेश दादा म्हणतात यू आर लुकिंग सो अमेझिंग. थँक्यू उमेश दादा, थँक्यू सो मच. प्लीज डबल टॅप करा. आणि कुठून आहात उमेश दादा नक्की सांगा. तुम्ही गाणं म्हणता काय? हो दादा म्हणते, पण आता ताकद नाही. म्हणते म्हणजे असंच गुणगुणते. मला काय एवढा आवाज असा नाही आहे, पण असंच गुणगुणते. लहानपणापासून आवड होती, पण कधी त्यात म्हणजे असं सपोर्ट नाही भेटला. नाहीतर काहीतरी केलं असतं नक्कीच. मग तीच आता काय म्हणते, तीच आता अशीच गुणगुणते, गाणी ऐकते, गुणगुणते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 48 झाले आहेत. फक्त 2 लाईक आहेत 50 लाईक्स व्हायला. म्हणतात ना की लहानपणापासून जर आपल्याला त्या गोष्टींना वाव मिळाला तर आपल्याला त्याला चालना मिळते. पण मला नाही मिळाला. पण असंच आता आवाज असंच गुणगुणत राहायचं. आणि आता अजून कोण गाणं ऐकणार माझी, तर मी तर लाईव्हला गुणगुणते. अनंत दादा म्हणतात हाय. हाय अनंत दादा, स्वागत आहे तुमचं. संदेश दादा म्हणते कोकणी काय कमी नाही. कोकणी माणसं काही कमी नाही असं म्हणताय काय? प्लीज अनंत दादा लाईक करा चॅनलला. सर्वांनी लाईक करा. काय सुंदर दिसते. मला नाही माहिती मी सुंदर दिसते की नाही. मला असं वाटतं की यार सुंदर दिसणं हे महत्त्वाचं नाही आहे दादा. मनाने सुंदर असणं आणि विचार सुंदर असणं हे गरजेचं आहे. हे सौंदर्य असतं काय, तर ते 4 दिवसापुरतं असतं. म्हातारे झालो काय सौंदर्य पण निघून जातं. पण माणसाचे जे विचार आहेत ना, ते माणसाने कायम ठेवावेत मंडळी. अनंत दादा मलाही असं वाटतं की तुम्हीही तेच म्हणावं की माणसाचे विचार महत्त्वाचे आहेत. त्याचं वागणं सुंदर असलं पाहिजे. चेहरा सुंदर असून काही फायदा नसतो. मला असं वाटतं की चेहरा बघून मला लाईव्हला येत असाल, पण माणसाचे विचार आणि बोलणं चालणं हे लक्षात घ्यायला. जेव्हा आपण ना बायको बघतो तेव्हा सुंदर हा बघतोच, पण जेव्हा तिचे विचार आणि आपल्या घराला सांभाळून घेईल काय हे जेव्हा जातो आणि पाहतो ना, ते आहे. संदेश दादा म्हणतात बरोबर ताई. थँक्यू संदेश दादा. मग काय सुंदर दिसणं हे महत्त्वाचं नाही आहे आणि माझ्यासाठी तर नाहीच आहे.
प्रत्येक देवाने प्रत्येकाला बनवलं आहे. काळं बनवलंय, गोरं बनवलंय. देवांचा आपला देव पण तो एकदम असा सावळा होता ना आपला श्रीकृष्ण हरी विठ्ठल. मग आपण माणसामध्ये सुंदर, कुरूप असं आपण हे करतो. म्हणजे सुंदर दिसेल तर आपण तारीफ करतो. असं दिसेल तर आपण त्याची कशी दिसतेस माकड तोंडी, हे पण मी ऐकलं लोकांकडनं, कोणाकोणाकडनं. मला नाही, पण असं म्हणून लेडीज काय करतात, जर आपला चेहरा सुंदर नसेल, तर आपला चेहरा ढाकतात किंवा दाखवत नाही, घाबरतात, की लोकं आपल्याला काय म्हणतील. स्वतःला जर सुंदर म्हणाल ना, तर तुम्हाला जग सुंदर बनेल आणि जग चेहऱ्याने आपल्याला सुंदर म्हणू शकत नाही. आपण आपल्या कर्माने आणि बोलण्याने आणि आपल्या विचारांनी सुंदर बनायला पाहिजे. करण दादा म्हणतायत हाय. हाय करण दादा, नमस्कार. राईट. अनंत दादा म्हणतात राईट. थँक यू अनंत दादा, थँक यू सो मच. पूजाताई म्हणतायत सॉन्ग बोल ताई. पूजाताई आता नाही, आता माझी बॅटरी डाऊन झाली आहे, कारण आता जेवायचं पण आहे, मिस्टरांची वाट बघते. सो 1 वाजून 1 तास 49 मिनिटं झाली आहेत, बडबडते. त्यामुळे आता माझी कॅपॅसिटी नाही आहे. उद्या संध्याकाळच्या लाईव्हला वगैरे या तुम्ही ताई, आम्ही नक्की एखादं कुठलं तरी गाणं बोलूया. राजश्री ताई म्हणताय ताई काय ताई श्रीनगरला खूप थंडी आहे ना? हो दादा हो ताई राजश्री ताई, श्रीनगरला खूप थंडी आहे आणि जम्मूला पण खूप थंडी आहे. राजश्री ताई प्लीज चॅनलला डबल टॅप करा, 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. तुलसीराम दादा म्हणतायत विचार चांगले असावे. खरंच यार, विचार चांगले असावे. माणूस शेवटी जेव्हा ना आपला पापाचा आणि पुण्याचा घडा भरेल ना, तेव्हा जर तुमचे पुण्याचा घडा आणि विचारांचा, म्हणजे शेवटी विचार हेच पुण्यातून काम करणार ना, तेव्हा तुम्हाला तुम्हाला कळेल की आपण आयुष्यभर, आणि तेव्हा ते हातातली वेळ निसटून गेलेली असेल मंडळी. आणि हाच विचार करत चाला. जिथं तुम्हाला चांगलं वागता येईल तिथं वागा. असं नाही की प्रत्येक ठिकाणी चांगलं वागलं पाहिजे. वाईटाला धडा पण शिकवला पाहिजे, तेवढंच गरजेचं आहे. पण कसं उगाच कोणाशी हे करत बसू नका किंवा वाईटपणा वाईटपणा तसं नाही म्हणत आहे, पण असं की तुम्ही तुमचे विचार चांगले ठेवा, मग देव पण तुम्हाला साथ देईल. संदेश दादा म्हणते विचार आचार ताई बरोबर बोलला ताई साहेब. थँक्यू संदेश दादा, थँक्यू सो मच. तुम्हालाही माझं पटतंय. कृष्णनाथ दादा म्हणताय हाय नमस्कार. तुलसीराम दादा म्हणतात विचार चांगले असावे. हो दादा. कृष्णदान ताई तुम्ही खूप सुंदर बोलता. थँक्यू कृष्णदास दादा, थँक्यू सो मच. तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करताय, त्यामुळे मी बोलते. प्लीज एक बोला ना ताई. कुठलं बोलू ताई? खेळ कुणाचा दैवाला कळला, खेळ कुणाचा दैवाला कळला. मी असो तू असो हा असो कुणी असो, देव को खेळ कुणाचा दैवाला कळला, खेळ कुणाचा दैवाला कळला. घे. कर्म चांगलं करा. बरोबर तुलसी दादा, थँक्यू सो मच. बरोबर बोललात. कृष्णदादा ताई तुम्ही खूप सुंदर बोलता. थँक्यू कृष्णदादा दादा, थँक्यू सो मच. तुळशीराम दादा म्हणतात फेस करता आले पाहिजे. बरोबर. आणि आपल्याला पुढे जाऊन आपणच म्हणजे आपण आपल्या नजरेतनं कधी गिरता कामा नये. म्हणजे आपण आपल्या नजरेत चांगलं असलो ना, तर सगळ्यांच्या नजरेत चांगलं असू. ओके. उदय दादा म्हणतात मी कशाला आरशात पाहू ग. हे म्हणू का? मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, भिजली पानवेली ग. पूर्ण येत नाही दादा, नाही तर म्हटलं असतं. थँक्यू उदय दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मला गाणं म्हणायला लावते आणि डबल टॅप मात्र करत नाही आहेत. 50 लाईक्स म्हणून मी वरती टाकले, पण तेवढे पण कंप्लीट करत नाही आहेत तुम्ही मंडळी. पुंडलिक सावंत म्हणतायत नमस्कार पुंडलिक दादा, कुठून बोलताय? पूजाताई म्हणतायत नाहीच म्हणताय. थँक्यू पूजाताई. उदय दादा म्हणतात ताई एक गाणं म्हणा, मी कशाला आरशात. म्हटलं दादा उदय दादा, उद्धव दादा,
किसन दादा म्हणतायत हाय किसन दादा. तुळशीराम दादा म्हणतायत कुठल्याही कमेंटवर राग कसला धरायचा, जे चांगलं ते वाचे. ताई धन्यवाद दादा. एवढं पूर्ण गाणं म्हणता नाही आलं, सॉरी. कृष्णनाथ दादा म्हणताय ताई तुमचा व्हॉट्सअप नंबर सांगा ताई. कृष्णनाथ दादा मी नाही सांगू शकत माझा व्हॉट्सअप नंबर. मी कोणालाच नाही देत माझा व्हॉट्सअप नंबर. लाईव्हला तर नाहीच नाही. सॉरी दादा कृष्णनाथ दादा. मंडळी पटकन 50 नंबरला लाईक करा. कोकण माणसं साधी बोळी या चॅनलला. भक्तीताई हाय, नमस्कार, स्वागत आहे. जेवलात का भक्तीताई? भक्तीताई जेवलात का सांगा. किसन दादा म्हणताय थँक्यू. वेलकम किसन दादा. काय करताय किसन दादा, कुठून बोलताय? वाव 50 लाईक झाले आहेत. मला वाटतं भक्तीताईंनीच केले ते. भक्तीताई धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. संदेश दादा चला जेवायला या, आम्ही जेवण करत आहे. हो संदेश दादा जेवा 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 टायमिंगवर जेवा. आमचं जेवण तर असंच असतं. कृष्ण दादा कोल्हापूरवरून बोलतोय. ओके किशन दादा. कृष्णनाथ दादा. संदेश दादा म्हणते 50 लाईक डन. थँक्यू मंडळी 50 लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. किसन दादा सोलापूरवरून बोलतायत. खूप धन्यवाद दादा. सोलापूरवरून बोलतायत. किशन दादा मशिनरी कॉन्ट्रॅक्टर आहे. ओके मशिनरी कॉन्ट्रॅक्टर आहात का? खूप छान. कुठल्या कुठल्या मशिनरी विकता दादा? तुलसीराम दादा म्हणतात टेंशन लेने का नहीं देने का, झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर. मंडळी लवकरात लवकर चॅनलला डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला 50 लाईक्स आपले झाले आहेत. मशिनरी नाही सेंटिंग कॉन्ट्रॅक्टर. ओके किसन दादा म्हणतात नाईस सॉन्ग. थँक्यू दादा. तीन वाजून 2 मिनिटं झाली आहेत. संदेश दादा म्हणतात माझी बायको बोलते ताई खूप छान दिसते. थँक्यू वहिनी, पण तुमच्यापेक्षा नसणार मी बघा. संदेश दादा ताय वहिनींना सांगा तुमच्यापेक्षा नाही. गजानन दादा हसतायत. हाय गजानन दादा, हसताय कशाला तुम्ही? कुछ पाकर खोना है जिंदगी की मतलब है, कुछ पाकर खोना है. संदेश दादा म्हणतात हे तेच ना दादा, सुंदर दिसणं नो मॅटर. गजन ताई हसू नाही तर काय करू, तुम्ही सांगा. तुम्ही खूप छान दिसता. क्या भाई. तुलसीराम दादा म्हणतात जंगल की शेरनी बनो. ये जंगल की शेरनी ही बनना है मुझे. मी तुम्हाला सांगते 57 मिनिटं झाली आहेत. म्हणजे 1 तास 57 मिनिटं झाली आहेत. आता 2 तास झाले की मी बंद करेन. म्हणजे त्या पिरियडमध्ये मी माझा यूट्यूबचा किस्सा सांगते की मी यूट्यूब गेल्या वर्षी मी माझा मोबाईल घेतला मी ऑगस्टमध्ये. म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट दिला 29 ऑगस्टला. माझा बड्डे असतो. तर तेव्हा मला बड्डेचं गिफ्ट दिलं त्यांनी आणि मला सांगितलं की तुला व्हिडिओ वगैरे जमतात तर तू यूट्यूब चालू कर. मी म्हटलं ठीक आहे करते. आणि मग मी शॉर्ट्स वगैरे करायला सुरुवात केली. कसं करतात लॉंग व्हिडिओ वगैरे. पहिलं मला माहिती पण नव्हतं की जो लॉंग व्हिडिओ असतो तो आडव्या ह्याच्यामध्ये करायचा आणि म्हणजे हॉरिझॉन्टल आणि असा व्हर्टिकलमध्ये करायचं मला माहिती नव्हतं. तरी कसा पण उभाच करायची मी. म्हणजे 5-6 व्हिडिओ मी उभेच केले. मला माहिती पण नव्हतं की कसे व्हिडिओ करतात काय करतात.
तर त्यानंतर मग वर्षभर मी लाईव्ह घेतलं नाही. एक दिवशी असंच म्हणजे यूट्यूब चालू केल्यानंतर संदेश दादा म्हणताय संध्याकाळी किती वाजता असतं ऑनलाईन? 6:30 पावणे 7ला मी घेईन कदाचित. तुम्ही मला ना बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन येईल दादा तुम्हाला. जाने वाले होंगे हमारा ट्रैक सही है. जलने वाले होंगे हमारा ट्रैक सही है. ओके. संघर्ष ही जीवन है, जंगल की शरणी बनो, संघर्ष ही जीवन है. सही बात कही है आपने. तर एक दिवशी मग मिस्टरांनी बोलले की माझी एक फ्रेंड बोलली की लाईव्ह घेत जा, लाईव्ह घेतल्याने आपलं चॅनल ग्रो पण होईल. तर मी म्हटलं ठीक आहे मी घेते. आणि नोव्हेंबरमध्येच मी म्हणजे सप्टेंबरला लास्टला नोव्हेंबरला लास्टला स्टार्टिंगला सुरू केलं आणि लास्टला मी म्हटलं हां चल मी लाईव्ह घेते. म्हणून सगळ्या सेटिंग माझ्या मिस्टरांनी करून घेतल्या. बोलले की घे तू. मिस्टरांचा मला फुल सपोर्ट आहे सगळ्या गोष्टींना. आणि 1-2 ओळखीचे आलेत आणि नंतर जी एक बॅड कमेंट आली म्हणजे काळजात असं धस्स झालं आणि असे हार्टबीट्स माझे एवढे वाढले. लगेच मी ते लाईव्ह बंद केलं आणि 4 दिवस मला तेच शब्द आठवत होते. तेच शब्द आठवत होते. म्हणजे मला झोप लागत नव्हती त्या शब्दांनी. आणि त्यानंतर मी कधीच लाईव्ह घेतलं नाही. आणि वर्षांनी मग मी विचार केला यार मला जर स्वतःला जर काही करायचं असेल ना, तर हे गोष्टी आहेत ज्या त्या मला इग्नोर कराव्या लागणार आणि घाबरून तर जमणार नाही. बोलणारे खूप येतील, पण आपण त्यांना न घाबरता आपण त्यांच्यासमोर त्यांना फेस केलं तरच मी जिंकेन. आणि हे मी गेल्या वर्षी ह्या नोव्हेंबरपासून मी सुरू केलं लाईव्ह घ्यायला. व्हिडिओज तर टाकत असायचे, पण एवढे सिरियसली नाही. पण आता मी कंटिन्यू सगळं करते आणि काय माहिती आता माझ्यात एवढा कॉन्फिडन्स आलाय ना, की मी कोणी तो मला काय ते बोलू दे, मी त्याला व्यवस्थित हँडल करू शकते, अजिबात न घाबरता. त्यामुळे आता तेव्हाची मी आणि आताची मी यात मला खरंच स्वतःमध्ये फरक जाणवतोय आणि तो फरक ना प्रत्येकाला जाणवायला पाहिजे, की मी आधी कशी होती आणि आता कशी झाली आहे हे. तुलसीराम दादा म्हणतायत कुठली कमेंट येऊ दे फेस करता आलं पाहिजे. हां दादा, आणि तेच आता मला फेस करता येतंय आणि म्हणूनच माझे आता पहिलं म्हणजे मिस्टरांना काळजी वाटत होती, की ही घेते लाईव्ह पण हिलाच हँडल होईल का? पण आता मी एवढी व्यवस्थित हँडल करते ना, व्यवस्थित. स्ट्रॉंग माइंड बनाव. हां, मला आता असं माझं माइंड एवढा स्ट्रॉंग बनलाय, की बॅड कमेंट मला लक्षातच राहत नाही, काय बोललेले ते. पण मला जे चांगली माणसं भेटतात ना, ते मी कायम लक्षात ठेवते. का मला आता पॉझिटिव्ह मला लक्षात ठेवायचं आहे, निगेटिव्ह मला ठेवायचं नाहीये. त्यामुळे आता मी एवढं फालतू माणसांना इग्नोर करते, इग्नोर. हो तुलसीराम दादा, मी तेच करते, इग्नोर करते मी त्यांच्या कमेंटला. 5 मिनिटाचा 2 मिनिटाचा टाइम आउट द्यायचा, 2 मिनिटं गायब, माणसं ती विसरून पण जातात. तर थँक्यू मंडळी, तुम्ही मला लास्टपर्यंत माझ्या लाईव्हला थांबलात. अनिल केलसकर म्हणते ताई कुठून लाईव्ह आहात तुम्ही? मी नवीन तुमचा सब आहे, लाईक डन केला आहे. अनिल दादा नमस्कार, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग तालुका. पण माझं लाईव्ह जे आहे ना ते मी आता जम्मू व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, म्हणजे सध्या मी जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस दाखवते. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. झालाच आहात ना तुम्ही, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा अनिल दादा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझं लाईव्हच्या. कारण दुपारचं पण लाईव्ह असतं, संध्याकाळचं पण असतं, नोटिफिकेशन येतील. तुलसीराम दादा म्हणतात बॅड कमेंट वाले थकला पाहिजे आणि आपण नाही थकायचे. बरोबर दादा. भक्तीताई म्हणते ताई मला पण यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं आहे, पण कोणत्या टॉपिक बनवू कळत नाही हो. ओके भक्तीताई, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे हे तुम्ही पहिलं हे करा. म्हणजे लोक कुकिंगचं बनवतात म्हणून आपण कुकिंगचं बनवणं. बेल वाजली काय खुशी? दुसरे जर बनवतात वेगळा विषय तर आपण बनवायचं नाही. तुम्हाला ज्यात आवड आहे ना तो सब्जेक्ट निवडा. म्हणजे तुम्हाला काय आवडतं हे तुम्ही आधी ठरवा, विचार करा की मला चांगलं काय जमू शकतं, तर ते जमू शकतं, तर त्या ह्याच्यावर तुम्ही नक्की मिळवा. तुलसीराम येतो ग बाई,
नंतर जॉईन करतो. ओके तुलसीराम दादा. भक्तीताई आपण ना संध्याकाळी या विषयावर नक्की बोलू. तुम्ही या लाईव्हला. आता मी लाईव्ह संपवते. 2 तास घेतले लाईव्ह. आता तर थोडीशी थकली आहे. सर्वांनी काळजी घ्या. पूजाताई बाय बाय. बाय तुलसीराम दादा. बाय भक्ती. बाय अनिल दादा नमस्कार. बाय बाय. टेक केअर. आणि संध्याकाळी लाईव्हला नक्की या.